Hello student, welcome all of you. Today's our course is Automobile Engineering. The course code is 22656. I am Mr. D. Armani from VIT Paul Mechanical Department and we have completed our total 3 topic. Okay, so today is our topic number 4, that is automobile uh, automobile suspension, wheels and tires. Okay, so uh, let's start our today's topic, that is automobile suspension, wheels and tires. Okay, so now in back lectures, in some lectures we have discussed, that is in our first chapter we have discussed that is automobile chassis, frames, body, okay, fuels. After that transmission system we have to see, that is necessity of clutch, function of clutch, gearbox, necessity and function of gearbox, types of gearbox, okay, propeller shaft, final drive, that is differential, axle, okay, uh, rear axle, front axle, uh, stub axle, uh, its working, construction, all we have seen. After that we have discussed our automobile control system. In that control system, automobile braking, types of braking system. After that anti-lock braking. In that anti-lock braking system, steering system, automobile steering system, types of steering system, that is steering gearboxes, and that is last one, that is steering geometry, that is in that we have seen caster camber and kingpin inclination, toe in, toe out. Okay, so now we have to enter for that is fourth topic, that is automobile suspension, wheels and tires. Okay, so first thing is that what is the need of suspension system? In order to provide comfortable ride to the passenger and avoid additional stress in the vehicle frame. So why this tire and suspension system introduced in automobile, uh, or why this is very important in automobile system? Okay, so ह्याच्यामध्ये आपल्याला समजा राईड करत असताना व्हेकल मधून पॅसेंजर असेल किंवा ड्रायव्हर असेल, सगळ्यांना एक कम्फर्ट मिळाला पाहिजे. ओके, आणि तो कम्फर्ट म्हणजे जो गाडीमध्ये जो स्ट्रेस येणार आहे किंवा गाडी आपल्या वेगवेगळ्या कंडिशन मध्ये आपली गाडी मूव्ह होणार आहे, तर त्या प्रत्येक वेगवेगळ्या कंडिशन मध्ये ते जो आत बसलेला पॅसेंजर आहे किंवा आत बसलेला जो व्यक्ती आहे त्याला कम्फर्ट झाला पाहिजे, तो कम्फर्टनेस पाहिजे त्याला. ओके, सो त्यासाठी सस्पेन्शन सिस्टीमची गरज आहे. ओके, द व्हेकल शुड नायदर बाउन्स और रोल और स्वे द पॅसेंजर when considering nor pitch when accelerating, braking or sudden lifting or dropping of the front wheel with respect to the rear wheel. आता गाडी ज्यावेळी आपली मुवमेंट मध्ये असणार त्यावेळी अचानक काही कंडिशन होऊ शकते, जसे की एखादा समजा समोर एखादं रेजिस्टन्स आला, एका रिस्ट्रिक्शन आलं, तर तिथं ब्रेक लावला जातो. अचानक ब्रेक लागल्यानंतर जी मुवमेंट आहे, पॅसेंजरची मुवमेंट किंवा ड्रायव्हरची जी मुवमेंट आहे ती काय होऊ, शिफ्ट होऊ शकते. ओके, किंवा चेंज होऊ शकते. तर तिथं आपल्याला काय पाहिजे, कम्फर्ट पाहिजे. तिथं तो ब्रेकिंग जे लागणार आहे आपलं, तर ते कसं पाहिजे, ॲप्रोप्रिएट पाहिजे. त्यानंतर किंवा एखादं ॲक्सिलरेशन, एकदम एकदम वेग वाढवला गाडीचा, गाडी समजा थांबलेली आहे आणि गाडीचा वेग वाढवला, वेग वाढवल्यानंतर जी कंडिशन पाहिजे, जे आत बसलेले पॅसेंजर ते स्टेबल कसे राहतील या दृष्टीनं प्रयत्न झाला पाहिजे. ओके, सो काही वेळेला कसं होतं की सडनली लिफ्टिंग होतं किंवा ड्रॉपिंग ऑफ द फ्रंट व्हील विथ रिस्पेक्ट टू रिअर व्हील, किंवा पुढचं चाक एकदम खाली जातं आणि मागचं चाक वरती असतं, म्हणजे असं खड्डा वगैरे काय तर आला तर त्या कंडिशनला, किंवा एखादा स्पीड ब्रेकर आला तर अशा कंडिशनला सुद्धा बऱ्याच वेळेला काय होतं की जी पोझिशन आहे बसण्याची ती चेंज होऊ शकते. ओके, सो तिथं आपल्याला काय पाहिजे, कम्फर्टनेस पाहिजे अशा सगळ्या कंडिशनमध्ये. सो तिथं गरज आहे सस्पेन्शन सिस्टीमची.
So although some of the road irregularity and inequality are absorbed by the large tires. काही वेळेला असं असतं की मोठ्या टायरमुळं समजा रोड इरेग्युलर असेल की इनइक्वालिटी असेल तर तो जो आहे तो लार्ज टायर काय करतो तर तो इरेग्युलरिटी ते रेग्युलर करण्याचं काम किंवा इक्वल करण्याचं काम व्हेकलची पोझिशन इक्वल करण्याचं काम हे ती टायर करत असते. ओके. किंवा तिथं आलेला शॉक जो असतो तो शॉक ऍब्सॉर्ब करण्याचं काम हे टायर करत असते. इट इज नेसेसरी टू प्रोव्हाइड सस्पेन्शन सिस्टीम फॉर रिड्युसिंग द शॉक्स टू passengers and for comfortable ride also reduce additional stresses in the automobile frame and body. आता हे सगळं आहेच ह्याच्याशिवाय नेसेसरी ह्याच्यामध्ये टायर सिस्टीम बरोबर सस्पेन्शन सिस्टीम सुद्धा काय करते की हा जो शॉक्स आहे जो पॅसेंजर पर्यंत जो येऊ शकतो किंवा जो जर्क असतो तो पॅसेंजर पर्यंत ड्रायव्हर पर्यंत येऊ शकतो तो रिड्यूस करण्याचं काम हे सस्पेन्शन सिस्टीम हे ॲडिशनल ह्याच्यामध्ये फ्रेम आणि बॉडी बरोबर जे आहे ते सस्पेन्शन सिस्टीम करतं. ओके. So all the parts which perform the function for isolating the automobile from the road shocks are collectively called as suspension system. आता सस्पेन्शन सिस्टीम म्हणजे फक्त सस्पेन्शन एवढंच नाही तर ह्याच्यामध्ये जे काही पार्ट्स आहेत जे ऑटोमोबाईलमध्ये रोड शॉक्स ॲब्सॉर्ब करतात त्या सगळ्यांना मिळून आपण एक सस्पेन्शन सिस्टीम असं म्हणायचं. सो गुड सस्पेन्शन सिस्टीम शुड हॅव स्प्रिंगनेस अँड डॅम्पिंग म्हणजे स्प्रिंगिंग ॲक्शन जे आहे शॉक ॲब्सॉर्ब म्हणतोय आपण ॲब्सॉर्ब करून घेण्याची कॅपॅसिटी किंवा डॅम्पिंग कॅपॅसिटी म्हणते ती एखाद्या चांगल्या सस्पेन्शन सिस्टीममध्ये प्रोव्हाइड केलेलं असते. ओके. सो springiness is the springiness is the elastic resistance to load with damping is ability to absorbing shocks. म्हणजे स्प्रिंगिंगनेस याला आपण काय म्हणतो इलॅस्टिसिटी जसं इलॅस्टिसिटी म्हणजे कसं की एखादी आपण बघितलं की रबर जसं आपण एखादा लोड दिला की तो ताणतो आणि त्यानंतर लोड रिमूव्ह केल्यानंतर तो ओरिजिनल पोझिशनला येतो त्या पद्धतीनं ते स्प्रिंगिंगनेस जी ॲक्शन आहे ती या व्हेकलमध्ये पाहिजे. त्याच्यानंतर जी डॅम्पिंग कॅपॅसिटी आहे आता डॅम्पिंग जर समजा अचानक शॉक गाडीला बसला किंवा तो शॉक ॲब्सॉर्ब करून घेण्याचं काम म्हणजे ही डॅम्पिंग कॅपॅसिटी वर अवलंबून आहे. ओके. सो ह्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज या सस्पेन्शन सिस्टीममध्ये असणं गरजेचं आहे. आफ्टर दॅट वी हॅव टू सीन दॅट इज द what is the functions of what is the function of suspension system and what is the classification of suspension system. Okay. So to act as a safeguard for the occupants against road shocks and provide comfort ride. आता ह्याचं फंक्शन बघूया आपण की एखादं सस्पेन्शन सिस्टीम गाडीमध्ये आहे मग सस्पेन्शन सिस्टीम असल्यावर काय कशा पद्धतीने काय त्याचं काम असणार आहे तर एक प्रकारे सगळ्यात महत्त्वाचं आहे की सेफ्टी पर्पज म्हणजे गाडीमध्ये चालवत असताना सेफ गाडीला सेफ करण्याचं काम किंवा रोडमधून जे शॉक्स येणार आहेत किंवा डॅम्पिंग जे होणार आहे तर त्याच्यापासून कम्फर्ट करण्याचं काम म्हणजे जे पॅसेंजर असतील किंवा ड्रायव्हर असेल ना कम्फर्ट करण्याचं काम हे कोण करतं सस्पेन्शन सिस्टीम करतं. टू प्रिझर्व द स्टॅबिलिटी ऑफ द व्हेकल इन रोलिंग पिचिंग व्हाईल इन मोशन. आता गाडीला स्टेबल करायचं समजा गाडी टर्न घ्यायचा आहे किंवा गाडीला एकदम गाडी स्पीड ब्रेकरवरून जाते तर अशा कंडिशनमध्ये तिथं त्या मोशनला कंट्रोल करण्याचं काम ही सस्पेन्शन सिस्टीम करत असते. ओके. टू मिनिमाइज द इफेक्ट ऑफ द स्ट्रेस ड्यू टू रोड शॉक्स ऑन मेकॅनिझम ऑफ व्हेकल अँड प्रोव्हाइड कुशनिंग इफेक्ट. आता जो स्ट्रेस गाडीवर येणार आहे किंवा रोड शॉक्समुळं जे काही चेंजेस गाडीमध्ये होणार आहेत तर ते जे इफेक्ट आहे त्यापासून जो इफेक्ट गाडीवर होणार आहे तो इफेक्ट कमीत कमी मिनिमाइज करण्याचं काम गाडीला ज्या शक्यतो मॅक्झिमम स्टेबल करण्याचं काम किंवा कुशनिंग ज्याला आपण म्हणतो कुशनिंग इफेक्ट सो तो इफेक्ट देण्याचं काम हे काम आहे जे सस्पेन्शन सिस्टीम करतं. ओके. टू प्रोव्हाइड
the required height of the body structure as well as bear the torque and braking reaction. आता सस्पेन्शन सिस्टीममुळं गाडीला थोडीशी हाईट म्हणजे बॉडी जी आहे ती बॉडी थोडीशी हाईट हायटेड होते. ओके, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे टॉर्क किंवा ब्रेक लावल्यानंतर जी रिॲक्शन येणार आहे, जी ॲक्शन होणार आहे, ओके, तर त्याला कंट्रोल करण्याचं काम हे सस्पेन्शन सिस्टीम करते. ओके, हे सुद्धा एक फंक्शन आहे सस्पेन्शन सिस्टीमचं. टू कीप द बॉडी परफेक्टली इन लेवल व्हाईल ट्रॅव्हलिंग ओव्हर द अनइवन रोड. आता जे अनइवन समजा रोड आहे किंवा एखादा रफ रोड आहे आपण म्हणूया. ओके, सो तिथं ट्रॅव्हलिंग करत असताना तिथं ती जी व्हेकलची बॉडी आहे त्याला परफेक्टली कंट्रोल करण्याचं काम किंवा एका लेवलमध्ये ठेवण्याचं काम हे सस्पेन्शन सिस्टीम करत असते. टू प्रोव्हाइड गुड रोड होल्डिंग अँड ड्रायव्हिंग कॉर्नरिंग अँड ब्रेकिंग. आता गाडी व्हेकल आपण चालवत असताना त्याच्यामध्ये काही वेळेला कसं असतं की कॉर्नर वगैरे कॉर्नरवरून बॉडी टर्न होते. ओके, व्हेकल टर्न होतं किंवा एक अचानक ब्रेक लावला जातो. तर ह्या सगळ्या कंडिशनमध्ये किंवा एक काही वेळेला गाडी एकदम थांबवली जाते किंवा अशा सगळ्या कंडिशनमध्ये त्यांना गाडीला मॅक्झिमम होल्ड करण्याचं काम, गाडीला त्याचं ट्रॅक्शन आहे किंवा गाडी जे ट्रॅक जो तो ट्रॅकवर गाडी ठेवण्याचं काम हे सस्पेन्शन सिस्टीम करत असतं. ओके, इट आयसोलेट द ऑटोमोबाईल बॉडी फ्रॉम द रोड शॉक्स विच मे बी इन द फॉर्म ऑफ बाउन्स, पिच, रोल ऑर स्वी. सो आयसोलेट करण्याचं म्हणजे समजा एखादं अचानक शॉक्स आल्यानंतर जो बाउन्स गाडीवर येणार आहे किंवा पिच होणार आहे किंवा रोल ओव्हर होणार आहे गाडी, तर त्या सगळ्या गोष्टी कंट्रोल करण्याचं किंवा त्याला कसं मिनिमाइज रिड्यूस करण्याचं तर ते ऑटोमोबाईल सस्पेन्शन सिस्टीम करत असतं. सो दिस इज द व्हेरियस फंक्शन ऑफ ऑटोमोबाईल सस्पेन्शन सिस्टीम. So next we have to see that is requirements. Why required this suspension system? What is the requirement of सस्पेन्शन सिस्टीम? सो आता आपण बघितले की गाडी कशा वेगवेगळ्या कंडिशनमध्ये गाडीला स्टेबल ठेवण्याचं कंट्रोल करण्याचं काम हे सस्पेन्शन सिस्टीम करतं. मग अशी सस्पेन्शन सिस्टीम जर आपल्याला पाहिजे असेल तर कशा पद्धतीने त्याची काय रिक्वायरमेंट असेल तर बेसिक रिक्वायरमेंट्स ऑफ सस्पेन्शन सिस्टीम ॲज लिस्टेड बिलो. फर्स्ट वन इज it must withstand greater part of the extra weight of passengers and luggage has to be carried. आता सस्पेन्शन सिस्टीम काय करत असतं की एक्स्ट्रा वेट पॅसेंजर्स सोडून पॅसेंजर एक्स्ट्रा समजा त्याच्यावर लोड आला समजा लगेज आहे. ओके, ह्या सगळ्या गोष्टी कॅरी करण्याचं काम आणि ह्या सगळ्या गोष्टी कॅरी करून त्याला विथस्टँड म्हणजे त्याच्याबरोबर व्हेकलला कंट्रोल ठेवण्याचं काम हा ग्रेटर पार्ट हा सस्पेन्शन सिस्टीमचा असू शकतो. ओके, सो असायला पाहिजे म्हणजे तो किती जरी समजा ओव्हरलोड जरी झाली गाडी तरी त्या कंडिशनमध्ये गाडीला कंट्रोल ठेवण्याचं काम हे त्यानं केलं पाहिजे. ओके, तर अशा पद्धतीने सस्पेन्शन सिस्टीम आपली पाहिजे. So there should be have minimum deflection with the loads as well as the torque or turning force imposed on it. जे काही डिफ्लेक्शन होणार आहे, जे काही रेग्युलर रोड समजा आहे आणि जो एखादा टर्न आला आणि त्या टर्न आला की तिथं टॉर्क आपण व्हेरी होणार. सो त्या वेगवेगळ्या व्हेरिएशन टॉर्कला व्हेकल डिफ्लेक्शन न होऊ देता त्याचं डिफ्लेक्शन कसं कमीत कमी करता येईल या पद्धतीनं सस्पेन्शन सिस्टीम असायला हवी. ओके, so there should be minimum deflection with the loads as well as torque or turning force imposed on it. It must be maintained wheels in the proper position with respect to road surface. आता समजा रोड सरफेसला बरोबर प्रॉपर व्हील्स काय मेंटेन राहिले पाहिजेत. ओके, त्या रोडवर राहायला पाहिजेत. स्किडिंग म्हणा या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी व्हायला नाही पाहिजेत. ओके, सो त्या गोष्टी प्रॉपर व्हेकल आणि व्हील ह्या दोघांना बाउंड करण्याचं किंवा कॉम्पॅक्ट यांच्यात कॉम्पॅक्टनेस आणण्याचं काम
हे मेंटेन केलं पाहिजे. ओके. It should be position of the axle for minimizing bouncing associated vibration to which liable while of moving off braking and concerning particularly. So ॲक्च्युली जे बाउन्सिंग होणार आहे ॲक्सलचं, ओके. आता बाउन्सिंग झाल्यानंतर ॲक्सलवर जो लोड येणार आहे, ओके, जे व्हायब्रेशन येणार आहे ते ऑफ करण्याचं काम हे सस्पेन्शन सिस्टीमनं केलं पाहिजे. ओके. इट शुड बी लो इनिशियल वेट. महत्त्वाचं त्याचं जे स्वतःचं वेट आहे म्हणजे सस्पेन्शन सिस्टीमचं जे वेट आहे ते महत्त्वाचं कमी पाहिजे. इट प्रिव्हेंट ट्रान्समिशन ऑफ रोड नॉईज ऑफ द व्हेकल बॉडी. आता व्हेकल ट्रॅव्हल होत असताना ह्याच्यामध्ये ट्रान्समिशनमधनं जे आता रोडमधनं जो नॉईज येतो, ओके, सो तो मिनिमाइज करण्याचं काम किंवा हे ट्रान्समिट त्या बॉडीमध्ये तो जो नॉईज आहे किंवा ते ते नाही त्याला रिस्ट्रिक्ट करण्याचं काम थोडक्यात हे सस्पेन्शन सिस्टीमनं केलं पाहिजे. सो इट रिक्वायर्स अप्रोप्रिएट आयसोलेशन इन द सस्पेन्शन जॉईंट्स. जे जॉईंट्स आहेत सस्पेन्शन जॉईंट्स ते आयसोलेट करण्याचं काम हे ॲक्च्युली सस्पेन्शन सिस्टीमनं केलं पाहिजे. ओके. सो दिस इज द रिक्वायरमेंट्स ऑफ रिजिड सस्पेन्शन सिस्टीम. सो नेक्स्ट म्हणजे बेसिक टर्म्स रिलेटेड टू सस्पेन्शन. ओके. आता आपण ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या टर्म्स असतात सस्पेन्शन सिस्टीममध्ये ते आपण बघू. सो फर्स्ट म्हणजे जॉन्स. सो JOUNC, Jones. It refers to the bounce or vertical movement of the vehicle suspension upward when it comes across the bump or shocks in the load. Okay. So आता जॉन्स जे आहे हे एक प्रकारे आपण कॉम्प्रेस म्हणतो आपण. ओके. सो व्हर्टिकल मुवमेंट जी होणार आहे, ओके, व्हेकल सस्पेन्शन सिस्टीम. आता कसं होतंय काही वेळेला बंप किंवा शॉक्स रोडवर व्हेकलवर येणार, तर ते आल्यानंतर गाडी व्हर्टिकली मूव्ह होतं. तर ही जी गाडी व्हर्टिकली मूव्ह होते त्याला त्याला आपण व्हर्टिकल मुवमेंट ऑफ द व्हेकल सस्पेन्शन अपवर्ड, मग ती वरच्या साईडला काय होणार ती मूव्ह होणार. ओके. सो त्यामुळे काय होणार आहे सस्पेन्शन सिस्टीम काय होणार कॉम्प्रेस होणार. म्हणजे समजा इथं असं सस्पेन्शन सिस्टीम आहे. आता ह्या मुवमेंटमुळं एकदम शॉक्स आल्यामुळं इथं काय होणार आहे ही सस्पेन्शन सिस्टीम अशा पद्धतीने म्हणजे ही ओरिजिनल लेंथ आणि इथं ही जंप झाल्यानंतर किंवा बाउन्स आल्यानंतर हे कॉम्प्रेस होणार. ओके. सो दिस इज कॉल्ड जाउन्स. याला आपण जाउन्स असं म्हणायचं. म्हणजे जे कॉम्प्रेशन थोडक्यात काय जी स्प्रिंग कॉम्प्रेस होणार आहे ही स्प्रिंग जी आहे ती काय होणार आहे स्प्रिंग काय होणार आहे इट गेट कॉम्प्रेस. त्याला आपण जाउन्स असं म्हणायचं. ओके. नेक्स्ट म्हणायचं रिबाउंड. Rebound refers to the movement of the vehicle suspension in the opposite direction of jounce. आता jounce जर कॉम्प्रेशन असेल तर नक्कीच एक्सटेंडेड जे आहे एक्सटेन्शन जे आहे, ओके, त्याला आपण काय म्हणायचं रिबाउंड. याला आपण रिबाउंड अपोजिट मोशन ऑफ jounce, opposite direction of jounce. So the downward travel of the tire and wheel that extend the spring and shock absorb is called rebound or extension, and spring is deflected it stores energy. आता ही टायर आहे समजा हे काय झालेलं आहे की अचानकपणे इथं यांच्यामध्ये एक्सटेंड झालेलं टायरची पोझिशन इथं आहे.
समजा इथं पोझिशन आहे टायरची, तर ती काय झालेली, ही एवढी लेंथ काय झाली, एक्सटेंड झालेली आहे. ओके, सो त्याला आपण म्हणायचं रिबाउंड. Next one is a sprung and unsprung masses. So the total mass of vehicle for the purpose of suspension design is broken up into two parts, sprung and unsprung. आता आपण कन्सिडर करणार आहे मास, टोटल मास. आता मास व्हेकल जे आहे टोटल, म्हणजे आपलं जे व्हेकल आहे ते टोटल व्हेकलचं मास जे आहे त्याच्यामध्ये आपण आता कन्सिडर करणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण काय करूया, पर्पज ऑफ सस्पेन्शन. आता ह्या व्हेकलला आपल्याला काय करायचं आहे, सस्पेन्शन सिस्टीम आपल्याला प्रोव्हाइड करायची आहे. त्या सस्पेन्शन सिस्टीमसाठी हा मास हे जे किती आहे हे कन्सिडर करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यावर मग आपण सस्पेन्शनचं डिझाईन आपण करणार आहे. सो या डिझाईनसाठी आपल्याला काय करणार आहे, आपल्याला काय करावं लागणार, आता ह्याच्यामध्ये दोन पार्ट करावे लागणार. ओके, जे मास आहे टोटल व्हेकलचं ह्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, दोन पार्ट करायचे आहेत. सो त्याला आपण आपण असं म्हणूया स्प्रंग. स्प्रंग इज अ वन अँड अनस्प्रंग दिस इज द सेकंड. म्हणजे स्प्रंग इज अ वन अँड अनस्प्रंग, म्हणजे आपण दोन पार्ट केले ह्याच्यामध्ये. जे मास आहे टोटल त्याच्यामध्ये स्प्रंग, अनस्प्रंग. आता बघूया, अनस्प्रंग वेट कन्सिस्ट ऑफ टायर. आता अनस्प्रंग वेट म्हणजे काय बघूया, याच्यामध्ये एक टायर येणार, व्हील्स येणार, suspension components that attach these atoms put to the main body, chassis structure. ओके, आता जी चॅसिस आहे आपली, या चॅसिस स्ट्रक्चरला आपण जे व्हील आहे, ओके, त्यानंतर त्याला जे टायर आहे, दिस इज अ व्हील अँड टायर. ओके, त्याच्यानंतर चॅसिस स्ट्रक्चर. ऍक्च्युली व्हील आणि सस्पेन्शन सिस्टीम म्हणजे व्हील, टायर अँड सस्पेन्शन कॉम्पोनंट्स हे सगळे काय केलेले आहेत, मेन बॉडी जी आहे, मेन बॉडीची म्हणजे स्ट्रक्चर जे आहे त्याला सगळं आपण काय केलेलं आहे, अटॅच केलेलं आहे. तर इथं समजा इथं सस्पेन्स सिस्टीम असणार आहे, त्यानंतर ह्याच्यावर आपली बॉडी असणार आहे, त्याच्या खाली हे, त्यानंतर इथं आपले व्हील असणार आहे, तर टायर याला अटॅच केलेले टायर असणार आहे. मग हा जो पार्ट आहे सगळा, तो सगळा आपण कशामध्ये म्हणू शकतोय, अनस्प्रंग व्हील वेट आपण त्याला म्हणू शकतो. ओके, unsprung weight. The rest of the vehicle is sprung weight. In dynamic terms, all atoms that move with the wheel are unsprung. म्हणजे हे सोडून जे असतील ते आपण स्प्रंग म्हणू शकतो. आता हे जे आहे ते सगळे अनस्प्रंग वेट आपण म्हणालो. This also includes portion of the shock absorber and sway bar which attach the suspension. The portion of that attached to the frame and body are sprung. Okay, so next one is a, so light component can be kept in contact with the ground more easily heavier ones. Motion of the wheel and related assembly must be stopped before sprung can return to the tire to the surface. Therefore, the lighter the components, less momentum there is a to control. आता इथं बघा, जर लाईट कंपोनंट्स असतील तर आपला सस्पेन्शन सिस्टीम ही त्याला मोमेंटम जो होणार आहे तो खूप कमी येणार आहे, म्हणजे त्याला कंट्रोल करताना खूप इझी जाणार आहे. ओके, so with the greater unsprung weight the suspension has to work harder and handling
deteriorates. Okay, low unsprung mass thus allows the use of softer springs with make up smoother ride. तर लो अनस्प्रिंग मास जर पाहिजे असेल तर आपल्याला काय स्प्रिंग ह्या सॉफ्ट वापरायला लागणार आहेत. ओके, त्यामुळे राईड जो होणार आहे तो स्मूथ होणार आहे. So with less unsprung weight, more weight can be controlled with springs and shock absorbers, thus given better ride quality. Okay, so ride quality सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळणार आहे. Resonance due to sprung and unsprung weight adversely affect ride handling steering. आता स्प्रंग आणि अनस्प्रंग वेट हे ॲडव्हर्सली अफेक्ट करतात कशासाठी राईड अँड हँडलिंग अँड स्टेअरिंग. समजा ह्याचं वेट जास्त असेल, खूप जास्त प्रमाणात असेल, तर ह्या ज्या गोष्टी आहेत की राईड करण्यासाठी की हँडलिंग किंवा स्टेअरिंग सिस्टीम जी आहे ह्याच्यावर ह्याचा ॲडव्हर्स इफेक्ट होतो, ह्याचा परिणाम होणार. ओके, सो मिनिमाइज आपल्याला स्प्रंग आणि अनस्प्रंग वेट हे मिनिमाइज ठेवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आफ्टर दॅट, spring rate. It is defined as the amount of force acts on the vehicle during the steady aerodynamic forces to compress or deflect a spring. जो rate of the spring however remains constant at the load is placed on the onto the spring. स्प्रिंग रेट हा स्टेडी एरोडायनॅमिक इफेक्ट आणि सगळ्या गोष्टी कन्सिडर करून त्या पद्धतीने तो रेट ठरवायला लागणार. ओके, so this is next one is elasticity. It is the measures of the deformation of a vehicle body when force applied. Automobile it must be constant for suspension system. डिफॉर्मेशन जे होणार आहे व्हेकलचं की ज्यामध्ये राईड करत असताना याच्यामध्ये फोर्स अप्लाय होणार आणि त्यावेळी जो फोर्स अप्लाय केल्यानंतर व्हेकल जे आहे ते परत आहे त्या ओरिजिनल पोझिशनला, म्हणजे त्याची इलास्टिसिटी थोडी त्याच्यात सस्पेन्शन सिस्टीममध्ये गरजेची आहे. ओके, so this is a important terms in basic terms in suspension system. In that jounce, rebound, sprung, unsprung, spring rate and elasticity.